संकटांवर मात करण्यासाठी, जीवनात समृद्धी आणण्यासाठी आणि आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी आता आपल्याला साथ देतील शुभरत्न। आर्थिक, प्रापंचिक, राजकीय आणि शारीरिक भरभराटीसाठी आजच आपल्या राशीचं शुभरत्न परिधान करा। 5 पिढ्यांपासून विश्वासाची परंपरा। शुभरत्न केंद्र, AH मोतीवाला, नेहरू चौक, महाराष्ट्र बँकेसमोर, निपाणी। मोबाईल 09448 14 24 21। आताच्या घडीची मोठी बातमी समोर येते। देवगडमधून गेल्या काही दिवसांपासून देवगडच्या राजकारणात मोठा ट्विस्ट येत असल्याचं पाहायला मिळतंय। नगरसेवक अपात्र झाल्यानंतर आणखीन एक मोठा धक्का महाविकास आघाडीला बसलाय। उपनगराध्यक्ष मिताली राजेश सावंत यांनी भाजपात प्रवेश करण्याची इच्छा व्यक्त केली आहे। शहर विकासासाठी आणि आपल्या प्रभाग विकासासाठी राष्ट्रवादी काँग्रेसला सोडचिठ्ठी देत असल्याबाबत आणि भाजप प्रणित देवगड जामसंडे नगर विकास समितीत दाखल होत असल्याबाबत निर्णय घेतला असून तसं पत्र सिंधुदुर्ग जिल्हाधिकारी के मंजुलक्ष्मी यांना सादर केल्याची माहिती आमदार नितेश राणे यांनी सिंधुदुर्ग नगर येथील पत्रकार परिषदेत दिली आहे। पाहुयात काय म्हणालेत नितेश राणे। देवगड जामसंडे शहराच्या उपनगराध्यक्षा ज्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या नगरसेविका पण आहेत, त्यांनी देवगड जामसंडेच्या शहराच्या विकासासाठी आणि ज्या 10 नंबर वॉर्डमध्ये त्या स्वतः निवडून येतात त्यांच्या मतदारांच्या भविष्यासाठी आणि विकासासाठी एक महत्त्वाचा निर्णय त्यांच्या वॉर्डमधल्या सर्व ज्येष्ठ मंडळींशी बोलून सर्वात मतदारांची सहमती घेऊन आणि त्यांच्या वॉर्डचा विकास आणि त्यांच्या शहराचा विकास त्या दृष्टिकोनातून एक महत्त्वाचा जो निर्णय त्यांनी घेतला आणि तो निर्णय आज जिल्हाधिकारी मॅडमकडे त्यांनी कळवण्यासाठी त्यांनी स्वतःचं एक पत्र आज जिल्हाधिकाऱ्यांकडे त्याची पोच दिलेली आहे, सुपूर्द केलेलं आहे। ज्या पत्रामध्ये त्यांनी स्पष्ट उल्लेख केलेला आहे की आता त्या देवगड जामसंडे महाविकास आघाडीच्या गटामध्ये आहेत, ज्याच्यामध्ये 7 ठाकरे सेनेचे नगरसेवक आहेत आणि त्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या 1 नगरसेविका आहेत। त्यांनी त्या पत्रामध्ये उल्लेख केलेला आहे की ते त्या देवगड जामसंडे महाविकास आघाडी गटातून बाहेर येऊन भारतीय जनता पक्षाने स्थापन केलेल्या देवगड जामसंडे नगर विकास समिती त्या गटामध्ये त्या गटाला त्या समर्थन देत आहेत, त्या गटामध्ये त्यांना सामील व्हायचं आहे असं पत्र त्यांनी आत्ताच जिल्हाधिकाऱ्यांना दिलेलं आहे। त्या बाबतीची कारवाई जिल्हाधिकारी यापुढे करतील। या घडामोडीनंतर देवगडात सत्तापालट होण्याची चिन्ह आहेत, कारण महाविकास आघाडीचं संख्याबळ घटलंय तर भाजपची नगरसेवकांची संख्या वाढली आहे। त्यामुळे पुढच्या काळात देवगड नगरपंचायतीवर भाजप जनता पक्षाच्या नगर विकास समितीची सत्ता येण्याची शक्यता निर्माण झाली आहे। या घटनेचा नेमका काय परिणाम होणार आहे जाणून घेऊयात आमचे पॉलिटिकल ब्युरो भरत केसरकर यांच्याकडून। भरतजी, काय अपडेट आहेत आताच्या? अजूनही सगळ्याची आताच्या घडीची मोठी बातमी हाती येते। देवगड जामसंडे नगरपंचायतच्या या कारभारामध्ये एक मोठी अपडेट हाती येते, ते म्हणजे विद्यमान उपनगराध्यक्ष मिताली राजेश सावंत या राष्ट्रवादीच्या आहेत, यांनी महाविकास आघाडीची साथ सोडून ते भाजपच्या गटामध्ये सामील झालेले आहेत। यामुळे महाविकास आघाडी ही देवगड जामसंडे नगरपंचायतीमध्ये अल्पमतात आलेले पाहायला मिळते। राष्ट्रवादी काँग्रेसला सोडचिठ्ठी देऊन महाविकास आघाडीला सोडचिठ्ठी दिल्यामुळे नगरसेवक पदांचं जे एकूण संख्याबळ आहे ते 1ने कमी झालेलं आहे। काही दिवसापूर्वी खेडेकर हे अपात्र झाल्यानंतर 1ने त्यांचं संख्याबळ कमी झालेलं होतं। त्यामुळे निश्चितच भाजपची या ठिकाणी सरशी होताना पाहायला मिळते। आजच्या संपूर्ण दिवसाच्या घडामोडीमध्ये
आमदार नितेश राणेने एक धक्का दिलेला आहे महाविकास आघाडीला. देवगड जामसंडे नगरपंचायतीच्या उपनगराध्यक्षा आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या तिकिटावर निवडून आलेल्या नगरसेविका मिताली राजेश सावंत यांनी महाविकास आघाडीला सोडचिठ्ठी दिलेली आहे. या संदर्भाचं अधिकृत पत्र त्यांनी सिंधुदुर्गचे जिल्हाधिकारी के मंजुलक्ष्मी यांना सादर केलं. यानंतर आमदार नितेश राणेंनी ओरोस येथे पत्रकार परिषद घेत या सगळ्या घटना काय घडल्या या संदर्भात सांगितलंय. मात्र महाविकास आघाडी तुर्तास तरी अल्पमतात आलेली पाहायला मिळते. आपल्या प्रभागमध्ये विकास कामं होत नाही यासाठीच आपण हे पाठिंबा महाविकास आघाडीचा काढून घेत असल्याचा थेट आरोप करत त्यांनी थेट भाजपची संधान सांगितले आहे. त्यामुळे निश्चितच राजकीय हालचालींना जोरदार वेग गेलेला आहे. भाजप तुर्तास तरी बहुमतामध्ये जुळली असलेल्या पाहायला मिळते. जुळली. धन्यवाद भरतजी आपण दिलेल्या या माहितीसाठी. आता नेमकं देवगडात काय होणार आहे हे पुढच्या काळात स्पष्टच होणार आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.